मोगाच्या भावन आनी भयणीनो, हांव फादर रोमन पिंटो, डायसिस ऑफ शिवमोगा, कर्नाटका. तुमकां समेस्तांक TFRCC TV स्वागत म्हणटा आसतना. It's a purely religious channel where you get all the word of God, sermons, mass, everything. Now I'm requesting you to subscribe the channel and give us encouragement with your comments. मोगाच्यानो, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा आणि सडावर जाऊन तुम्ही वीक्षण करता असताना तुम्ही मात्र वीक्षण कर नाकात. तुम्ही वीक्षण केल्या उपरांत तुमच्या फ्रेंडांक मध्ये हे चॅनल तुम्ही शेअर करा आणि देवाचे उतार प्रसार करूंक आणि देवाचे उतार हर एका कोणशाच्या कोणशान आम्ही पावोंक आमकां तुमचो आदार दिया. सो गॉड ब्लेस यू. बी हॅपी. God is with you. Thank you.